मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत। आज आपण आलू फिंगर चाट कसं बनवायचं ते बघतोय। खूप पॉप्युलर असं स्ट्रीट स्टाईल फूड आहे हे। वेगळीच रेसिपी आहे, वेगळीच मेथड आहे। संध्याकाळी वीकेंडला अधेमध्ये काहीतरी खावंसं वाटलं तर चटपटीत आणि फटाफट होणार आहे। तर काय हवं, अर्थातच चाट आहे। बटाटा छोलेशिवाय चाट होत नाही कुठला। पूर्ण मॅश केलेला बटाटा यामध्ये घालायचा, बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला टोमॅटो, लाल तिखट, जिरपूड, चाट मसाला, सेंधव मीठ घालते, चाट मसाला घालते, त्यामुळे मी ॲडिशनल वेगळं असं मीठ घालत नाहीये। हिरवी चटणी, तिखट आणि बारीक चिरलेली कोथिंबीर आणि अर्थातच सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं। अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी मधुराज रेसिपी मराठीला सबस्क्राइब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा। भन्नाट खूप जबरदस्त दिसतंय हे मिश्रण। आता काय करायचं, झालं आपलं बेस्टचं स्टफिंग बनवून झालं। आता काय करायचं, बॉबीज घ्यायच्या। तर विकत आणलेल्या बॉबीज तुम्ही घेऊ शकता किंवा मग घरी तळून त्याही वापरू शकता, पण मी विकतचे आणलेले आहे, तिथे पटकन मिळतात तळातळी करण्यापेक्षा। तर यामध्ये हे मिश्रण घालायचं, स्टफ करायचं बेसिकली भन्नाट। आणि असं मिश्रण स्टफ करून झालं, शेव घ्यायची, दोन्हीकडून घोळवायचं आणि सर्विंग प्लेटमध्ये ठेवायचं। पुन्हा एक दाखवते, सोपं आहे। कुकिंग कॉम्पिटिशनला वगैरे काही असं नो कुक डिश वगैरे अशी रिक्वेस्ट असते बऱ्याचदा, तेव्हा हे असले पदार्थ नेऊ शकता तुम्ही। आणि येस, फक्त जेव्हा ऐन वेळेस तिथे सगळं घेऊन जायचं बनवून, आणि जेव्हा ॲक्च्युअल जज येतील ना त्यावेळेला असेंबल करायला घ्यायचं, म्हणजे मग त्या बॉबीज मऊ नाही पडणार। शेवेत घोळवायचं आणि असं हे सर्विंग प्लेटमध्ये ठेवायचं। मधुराज रेसिपी मसाला स्पर्धेमध्ये सहभागी होण्यासाठी कुठलाही मसाला अमेझॉन किंवा इथे दिलेल्या व्हॉट्सॲप नंबरवर ऑर्डर करू शकता। प्रत्येक ऑर्डर बरोबर छोटंसं भातुकलीचं भांडं पाठवण्यात येईल, पण त्याचबरोबर 3 भाग्यवान विजेते निवडण्यात येतील, ज्यांना पाठवण्यात येतील आकर्षक भेटवस्तू। चला तर मग हे आलू फिंगर चाट बनवून तयार आहे। आता फायनल स्टेप, ती लोक असं चटणी देतात पुढे, चिंचेची घालून आणि थोडीशी तिखट चटणी, हिरव्या मिरची, भारी। शेव हवा असेल तर, आणि बारीक चिरलेली कोथिंबीर, आणि आपलं भन्नाट असं आलू फिंगर चाट बनवून तयार आहे। जसं पाणीपुरी देतो तसं पटापट तुम्ही बॉबी भरून पण खायला देऊ शकता। भरा खा, भरा आणि खा। रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका। पुन्हा भेटूयात अशाच भन्नाट रेसिपी बरोबर। तोवर मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा। मधुराज रेसिपी, महाराष्ट्राची अस्सल चव।